मोदी साहेबांनी 12 कोटी लोकांना भारतातल्या घरं दिली, घरी पक्की घरं. 11.5 कोटी कुटुंबांना नळाने पाणी पोचवलं. बांधून ही कामं सांगा. मी आत्ता इथे बसलो. उदयला पण उदय कसा आहेस? बरं आहे. बरं उदय, माझं एक तुझ्याकडे काम आहे रे. मला 500 कारखाने आणायचे आहेत दोडामार्गला. तुझ्यातलं एखादा एक्सपर्ट जर इंडस्ट्री प्लॅनिंग करणार आहे तर त्याची मला एक भेट घालून दे. तेवढा येतो. 500 हजार दोडामार्गला भरपूर जागा आहे आणि मी राखून ठेवली आहे 1400 एकर. माझ्यासाठी नाही, मला उद्योगधंदे करतोच आहे मी, आणि त्याच्यासाठी नाही. मला लोकांची या जिल्ह्यात बेकारी ठेवायची नाही आहे. या जिल्ह्यात बेकारी नाही, सबळ व्हायला पाहिजे. समृद्ध जिल्हा सिंधुदुर्ग रत्नागिरी होईल ना, तेव्हाच आमचं कार्य संपेल. कार्य संपेल. त्या मीच सांगेन बाबा टाटा ठीक आहे, पण तोपर्यंत कार्य, पण त्यासाठी तुमचं सहकार्य पाहिजे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.